नमस्कार. ज्योतिषशास्त्रावर प्रेम करणाऱ्या व त्याविषयी अधिक माहिती जाणून घेणाऱ्या ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकांचं मी डॉक्टर सौ ज्योती जोशी मनापासून स्वागत करते. मनुष्याचं जीवन बदलून टाकणाऱ्या ज्योतिषशास्त्रातील विविध योगांचा आपण अभ्यास करीत आहोत. आजच्या भागामध्ये आपण ज्योतिषशास्त्रातील एका महत्त्वाच्या विषयाचा अभ्यास करणार आहोत, तो म्हणजे पितृदोष होय. पितृदोष ही समस्या फक्त एखाद्या जातकाची नसते, तर त्याच्या संपूर्ण घराण्याचीही असू शकते. या दोषामुळे अनेक समस्यांचा सामना जातकाला करावा लागू शकतो. अनेक विद्वानांच्या तोंडून एक गोष्ट ऐकायला मिळते, ती म्हणजे मनुष्य जातीला मिळालेलं आयुष्य म्हणजे स्वर्गासारखं आहे. त्यामुळे चांगली कामं करून त्याला अधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तेव्हाच स्वर्ग सुखाची अनुभूती आपल्याला प्राप्त होऊ शकते. तसेच वाईट कामं केली तर हे स्वर्गासारखं असणारं आयुष्य नरकासमान बनायला वेळ लागत नाही, कारण हे कलयुग आहे. आयुष्यात वाईट कर्म करून ती नरकात फिरायची हा न्याय आता आपल्यासाठी ईश्वर लावत नाही. तो जे काही आहे ते इथेच फेडायला लावतो. आपण फेडायला चुकलो तर आपल्या पुढच्या पिढीला ते फेडावे लागते. मरताना सोबत काहीच घेऊन जाता येत नाही. या गोष्टीचा एक अर्थ असाही निघतो की मनुष्याचा मृत्यू जेव्हा होतो तेव्हा आत्मा शरीराचा त्याग करतो. आपण कितीही संपत्ती, जमीन, जमला कमवलेले असेल तर ते इथेच राहते. हे आपल्याला डोळ्यांनी दिसते म्हणून ते आपण बोलू शकतो व त्यावर विश्वासही ठेवतो. मात्र न दिसणाऱ्या अनेक गोष्टीसुद्धा तो आत्मा इथेच सोडून जातो. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे त्याची कर्म होय. आपण केलेल्या कर्माची फळं आपल्या पुढच्या पिढ्यांना मिळत असतात. कर्म चांगली असतील तर त्याची चांगली फळं आणि वाईट असतील तर त्याची वाईट फळं मिळतात, कारण परमेश्वर खूप मोठा न्यायाधीश आहे. तो कुणावरही अन्याय होऊ देत नाही. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ही संतोक्ती या गोष्टीला प्रमाण आहे. या कलियुगात सर्व काही इथेच फेडावे लागते. केलेल्या चुकांचं एकतर स्वतः प्रायश्चित्त घ्यावे लागत, नाही तर परमेश्वर आपल्याला शिक्षा द्यायला तयार असतो. समजा यातून आपण सुटलो तरी आपल्या येणाऱ्या प्रत्येक पिढ्यांना त्याची फळं मिळत असतात, यालाच पितृदोष असे म्हणतात. वास्तविक बघायला गेलं तर हा आध्यात्मिक विषय आहे, प्रत्येकाची श्रद्धा व विश्वासाचा विषय आहे. याचा संबंध ज्योतिषशास्त्र किंवा आपल्या पत्रिकेशी कसा येऊ शकतो हा प्रश्न अभ्यासकांना पडू शकतो. खरं सांगायचं तर आपल्या पत्रिकेमध्ये पितृदोष ठळकपणे दिसून येतो. ही ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने खूप चमत्कारिक बाब आहे. ज्या प्रकारे DNA टेस्टमधून आपल्या पूर्वजांच्या अनेक गोष्टी कळतात, त्याचप्रकारे आपल्या जन्मपत्रिकेतूनही आपल्या पूर्वजांची माहिती मिळते. त्यासाठी ज्योतिषशास्त्राचा खूप मोठा अभ्यास असावा लागतो. त्याहूनही आश्चर्याची बाब म्हणजे, समजा एखाद्या जातकाच्या पत्रिकेत पितृदोष असेल तर तो दोष त्याच्या परिवारातील प्रत्येक सदस्याच्या पत्रिकेमध्ये आढळून येतो. आतापर्यंत ज्योतिषशास्त्राच्या अनेक अभ्यासकांनी या गोष्टीचा सखोल असा अभ्यास केला आहे. यावरून आपले ज्योतिषशास्त्र किती प्रगत आहे
व मनुष्य जीवनाला किती सूक्ष्म पद्धतीने त्यामध्ये विचार करण्यात आला आहे याची कल्पना आपल्याला येऊ शकते. माझ्या एका जातकाच्या पत्रिकेत पितृदोष आहे, त्याच्या परिवारातील अनेक सदस्य माझ्याकडे येत असतात. एका पत्रिकेत दोष आढळून आला म्हणून मी इतरही पत्रिका पाहिल्या. त्या परिवारातील एकूण मिळून 38 पत्रिका मी अभ्यासासाठी जमा केल्या. त्या जातकाचे वडिलांचे 3 भाऊ, त्या सर्वांची मिळून 14 संतती आणि त्या 14 संततीची 20 संतती. एवढ्या सगळ्या पत्रिकेमध्ये तो एकच एक दोष आढळून आला. याचा अर्थ असाही होतो की आपण केलेल्या किंवा आपल्या हातून घडून गेलेल्या चुकांमुळे निर्माण होणारा दोष हा फक्त आपला किंवा आपल्या संततीपुरता मर्यादित राहत नाही, तर तो आपल्या संपूर्ण घराण्याचा दोष होतो. म्हणून पितृदेवा भव असे मानून आई वडील, घरातील ज्येष्ठ व्यक्ती यांचा मान सन्मान ठेवण्याचे संस्कार आपल्या संस्कृतीने आपल्यावर केलेले आहेत. तसेच मृत्यूनंतरही आपल्या पूर्वजांनी आठवण आपल्याला राहावी याचे आशीर्वाद सदैव आपल्या सोबत असावे म्हणून श्राद्ध पक्षांमध्ये श्राद्ध घालण्याचे ही संस्कार आपल्या संस्कृतीमध्ये आहेच. हे सर्व करूनही पत्रिकेत जर पितृदोष असेल तर अनेक संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. त्याची ठळक लक्षणं आपल्याला आयुष्यात दिसून येतात. त्यामध्ये काही जातक संतान विषयक समस्येने ग्रस्त असतात. एकतर संतती न होण्याची समस्या असते किंवा संततीपासून सुख न मिळण्याची समस्या असू शकते. काही जातकांना आर्थिक समस्या देखील असू शकतात. किती कष्ट केले तरी त्यांची आर्थिक स्थिती खालावलीच असते. तर काही जातकांना सर्व सुख जवळ असूनही त्यांच्या नशिबी समाधान नावाची गोष्ट नसते. यासारख्या अनेक समस्या पितृदोषांमुळे जातकाच्या आयुष्यात येऊ शकतात. आयुष्यात जर अशा समस्या असतील आणि प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग गवसत नसेल तर ज्योतिष तज्ज्ञाला आपली पत्रिका दाखवली पाहिजे. असा हा पितृदोष पत्रिकेत कसा तयार होतो याविषयी आता आपण समजून घेऊया. मात्र त्याआधी महत्त्वाची बाब, तुम्ही जर अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते आज अवश्य करा, जेणेकरून ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. त्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला लगेच कळू शकेल. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा पित्याचा कारक ग्रह आहे. तो संपूर्ण जीवसृष्टीचा पालन करता आहे. एखाद्या जातकाच्या पत्रिकेत जर कोणत्याही कारणाने सूर्याला बाधा पोहोचत असेल तर पत्रिकेत पितृदोष निश्चित असू शकतो. याशिवाय आपल्या संस्कृतीमध्ये गुरुला सुद्धा पित्याचं स्थान देण्यात आलं आहे. पिता जीवन देणारा तर गुरु जीवन घडविणारा असतो. म्हणून मनुष्याच्या आयुष्यात गुरुला अनन्य साधारण महत्त्व आहे. असा गुरु ग्रह जेव्हा पत्रिकेत कुठल्याही कारणाने अशुभ होतो तेव्हा सुद्धा पितृदोष निश्चित असू शकतो. पत्रिकेत गुरु अशुभ असेल तर जातक वाईट मार्गाला देखील लागू शकतो. त्यामुळे पत्रिकेत पितृदोष बघताना रवी आणि गुरु या दोन्ही ग्रहांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. याशिवाय पत्रिकेतील पंचम व नवम स्थानाला बाधा पोहोचलेली असेल, रवी गुरु शनि व राहू
हे ग्रह दोषयुक्त अशुभ परिणाम देणारे असतील तर त्या पत्रिकेत निश्चितच पितृदोष असू शकतो। रवी हा ग्रह नीचेचा होऊन राहू किंवा शनीच्या सोबत असेल तर पितृदोष होऊ शकतो, आणि राहू हा ग्रह लग्नात आहे तेव्हा सुद्धा पितृदोष होऊ शकतो। याशिवाय पितृदोषाला कारणीभूत असणारा ग्रह जर पत्रिकेतील षष्टम अष्टम व द्वादश या स्थानांच्या स्वामीवर अशुभ दृष्टी टाकत असेल तर तेव्हाही पत्रिकेत पितृदोष तयार होऊ शकतो। थोडक्यात पितृदोषाला कारणीभूत असणारा ग्रह पत्रिकेतील ज्या स्थानाला बाधा पोहोचवत असेल त्या स्थानाच्या कारकत्वात येणाऱ्या क्षेत्रामध्ये जातकाला विशेष हानी पोहोचत असते। अशावेळी आपली पत्रिका ज्योतिष तज्ज्ञाला दाखवली तर ते त्यावरील उपाय आपल्याला सांगू शकतात। पितृदोषाचे परिणाम खूप वेगवेगळे आहेत। अनेक समस्यांचा सामना जातकाला करावा लागू शकतो, म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय सुद्धा खूप वेगवेगळे सांगितलेले आहेत। त्यामुळे जाणकाराकडूनच ते उपाय आपण समजून घेतले पाहिजे आणि ते उपाय करायला पाहिजे, कारण पूर्वज अशांत असतील व्यक्ती आयुष्यात कधीही सुख पाहू शकत नाही। हीच गोष्ट आपल्या आई वडिलांच्या बाबतीतही लागू होते। आई वडिलांसह घरातील कोणतीही ज्येष्ठ व्यक्ती ही आपल्यासाठी देवासमान असते, ते आपल्या बाबतीत कधीही वाईट चिंतू शकत नाही, म्हणून त्यांच्या मृत्यूनंतर उपाय करत बसण्यापेक्षा ते जिवंत असतानाच आपण त्यांना प्रेम दिलं पाहिजे। त्यांनी आपल्यासाठी घेतलेल्या कष्टांची जाण आपल्याला असली पाहिजे, त्यांचा योग्य तो मानसन्मान आपण राखला पाहिजे, त्यांना आत्मिक शांती मिळवून दिली पाहिजे। त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल कुठलाच दोष आपल्याजवळही येऊ शकत नाही। आनंदाची गोष्ट म्हणजे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास शास्त्रीय पद्धतीने करण्यासाठी माझे नवीन पुस्तक ज्योतिषशास्त्र अ ब क ड प्रकाशित झाले आहे। हे पुस्तक इंस्टामोजो या स्वाईपद्वारे आपण विकत घेऊ शकता। त्या पुस्तकाची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। पत्रिकेतील पितृदोष समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं, म्हणून आजचा भाग आपण इथे थांबवूया। पुढील भागात आपण ज्योतिषशास्त्रातील अजून एका योगाविषयी सविस्तरपणे समजून घेणार आहोत। आजच्या भागातील पितृदोष योगाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, कारण यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला सबस्क्राईब व मिळणाऱ्या लाईकवर चालते। त्यामुळे ज्योतिषशास्त्रावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक व शेअर करून ज्योतिषशास्त्राच्या प्रचार व प्रसाराच्या कार्यात आम्हाला सहकार्य करावे ही विनंती। ज्योतिषशास्त्रातील अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल बघत राहा। शुभम भवतु। धन्यवाद।